नमस्कार. मी आता तुम्हाला सुकं पेठा कलेजी कसं बनवायचं ते दाखवते. त्यासाठी साहित्य बघा. अर्धा किलो पेठा कलेजी घेतले, तेजपत्ता घेतले 2, थोडंसं काली मिरी पूड घेतले, चाट मसाला अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, आलं लसूण पेस्ट, धनिया पावडर 1 चमचा, 1 चमचा जिरा पावडर, पाव चमचा हल्दी पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर, कोली मसाला, काश्मीरी मिरची पावडर, चिकन गरम मसाला. चला आपण सुरुवात करूया. कढईमध्ये तेल टाकलंय 2-3 चमचे. तापून झालंय. आता त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकते 2-3, आलं लसूण पेस्ट टाकते, लसूण आपला लाल झाला की पेठा कलेजी टाकते, मिक्स करून घेऊया. 2 मिनिटं फोडणीमध्ये शिजवून घेऊया. 2 मिनिटं झाल्यात. मसाले टाकते, धनिया पावडर, जिरा पावडर, हल्दी पावडर, काश्मीरी मिरची पावडर, कोली मसाला, चिकन गरम मसाला, काला मिरी पूड, चाट मसाला, चवीनुसार मीठ, कोथिंबीर थोडीशी, मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी टाकते 2-3 चमचे. दोन 3 मिनिटं स्लो गॅसवरती शिजवून घेऊया. 2-3 मिनिटं झाल्यात. पेठा कलेजी आपली तयार झाली. आता गॅस बंद करते. कोथिंबीर टाकते. सुकं पेठा कलेजी आपली तयार आहे. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्सवर सांगा.